लक्ष्मी नांदू दे बा आमच्या घरात। बर्थडे वुमन आमची आज काय ऐकत नाही बाबा, थाळी भरलेली आहे आज माझ्या बाबा। ह्या काय अब आ गया ना उड़ पहाड़ के नीचे। टू यू। शाबाश बच्चा लोग ताले बजाओ। एक सेल्फी पण घेऊया सर्वांनी। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी, दिवाळीचो आज दुसरो दिवस, लक्ष्मीपूजनाचो, आणि आज स्पेशल म्हणजे दीपालीचो बर्थडे आज। तर स्पेशल दिवस हा आमच्यासाठी, लक्ष्मीपूजन पण हा आणि दीपालीचो बर्थडे पण हा। तर व्हिडिओची तर सुरुवात केलं, पण आम्ही आता पहिले जाणार आहोत स्वीट आणूसाठी। थंय जाणार, थंय स्वीट आणणार। दुसरं म्हणजे लक्ष्मीपूजनासाठी पण स्वीट आणूचा आणि दीपालीसाठी पण दीपालीची फेवरेट स्वीट म्हणजे ड्रायफ्रूटची ती स्वीट एक घेऊची। आमच्या फॅमिलीपैकी कोणाचोही बर्थडे असलो का आम्ही काही ना काही फिरूक जातो, म्हणजे रिसॉर्ट का असू देत किंवा काही असू देत, ते काही ना काही फिरूक जातो। आता माझ्या बर्थडे पण आम्ही रिसॉर्ट का गेलो होतो। आणि पण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे आम्ही काही फिरूक जात नाही। गेल्या वर्षी आम्ही काही गेलो होतो माहिती आहे, एंजल पॅराडाईसला गेलो होतो आणि कुठला लोणावळ्याला गेलो होतो, आणि खायचा गार्डन तर मॅप्रो गार्डन का गेलो होतो, आणि एक रिसॉर्ट का पण गेलो होतो। ते व्हिडिओ आहात तुम्ही बघू शकता। तर पण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे आम्ही काही जायत नाही, त्याच्यासाठी नंतर आम्ही जाऊ केव्हा तरी। दीपालीसाठी आम्ही पार्टी देऊ किंवा काहीतरी फिरूक जाऊ, पण आता तुर्तास आम्ही आज लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आणि बर्थडेचा कार्यक्रम घरीच करू। आणि आता आम्ही मिठाई, दीपालीसाठी फेवरेट मिठाई आणि बाकीचं काही ना काही गोष्टी आणूसाठी आम्ही जातो बाय। चला लेट्स गो, लेट्स गो, लेट्स। तर आता आम्ही स्वीट कॉर्नर का येलो आणि आता आज जातो। गर्दी तर लय वाटतं, बापरे लय गर्दी आहे। हा हे पण ड्रायफ्रूटचे आहे, 1800 रुपये। शुगर फ्री खायचे सर्व ड्रायफ्रूटचे नाही ना, तुम्हीच खावा, मी माका नको झालं ना। नाही बरोबर, ये देना दोस्त, ये वाला देना, टेस्ट वो टेस्ट लेने के लिए आए। और ड्राई फ्रूट वाला शुगरलेस। शाबाश, चला रिक्षा बघा। आमचा स्वीट वगैरे घेऊन झालेला, आता आम्ही घरात जातो। शाबाश, चला लेट्स गो। काय सावकाश तोडून टाकशाल। बर्थडे गर्ल कुठे आहे, बर्थडे उमर काय आमची, काय बाबा लय काय ना काय। बघूया काय बनवल्यानंतर दीपालीने आज खास। आज काय गुलाबजाम, बर्थडे कोणाचा? हा बर्थडे बर्थडे वुमन साठी मस्त पैकी खरगूस भाज है। काय भाजी काय मेथीची भाजी है काय काय? अरे शाबाश, मस्तच अगदी। आणि हाय काय वरण, गोडी डाळ, आणि ह्या काय पाक, तो साखरेचा पाक, आणि ह्या काय मध्ये पडला त्याच्या केसर मी मध्ये काय पडला की काय। तर हाय मस्त पैकी गुलाबजाम बनतं। अरे असा वाटतं की भावी जियाचो बर्थडे आहे की काय, गुलाबजाम वगैरे काय बनवायचा तुझ्या आवडीचा काहीतरी बनवायचा। मोस्टली सर्व जेवण झाला, गुलाबजाम झाले काय आम्ही आपले जेवण जातो। चला तिथे काय करतात बघूया। हे गोळे बनवतात, शाबाश। कोणासाठी गोळे बनवतास, कोण खाणार गुलाबजाम? अरे पण बर्थडे कोणाचा? मग गुलाबजाम कोण खाणार? हा बर्थडे वाली थंय रवली आणि तुम्ही खाणार। तर हाय दीपाली जेवण वाढता म्हणजे वाढून झाला, भावी जयाने संपवल्याने पण। याची भाजी नाही घेतलास, तुमका वाटाण्याचीच भाजी हवी फक्त, कडधान्य हवा फक्त, पालेभाज्या नको। आणि भावी जिया आहे चपाती खातात, भात डाळ, आणि हय थाळी सजलेली आहे। ही कोणाची थाळी आहे दीपाली? अरे पण बर्थडे कोणाचा, पप्पांचं कसं काय? दीपाली आज तू घे ही थाळी, हा माका नको आज। काय काय आता सांगते दीपालीने बनवल्या ना ती, मेथीची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबार, गुलाबजाम,
आणि हे काय केळीची कापा ना, केळीची कापा. हा फ्राय केलेली आहेत. वरण भात, तुपाची धार वर आणि चपाती, असा भरगच्च जेवण आपल्या बड्डेसाठी. माझ्या तोंडात पाणी येतात. आपल्या बड्डेसाठी दीपालीने बनवलेला आपल्या आवडीचं जेवण बनवलेलं. बड्डे वुमन आमची आज काय ऐकत नाही बाबा, थाळी भरलेली आहे आज. माझ्या बाबा ह्या काय, अब आ गया ना उड़ पहाड़ के नीचे. आणि आम्ही आज तिघे साधे आहोत. माझी थाळी आहे साधी आहे ही बघा. आणि हे चिप्स देवा माका, ते चिप्स म्हणजे केळ्याचे चिप्स, ते काय ते भजी ना ती, हा ती देवा माका. तो कमी आहेत काय, तुम्ही संपवलाच वाटतं आता काय. आम्ही एकच खाल्लो. कशाला एकच खालो. मग कमी बनवलेले होते. हा हा मग ठीक आहे. एकच केळं. माका नको, माझ्या टेस्ट साठी हवी. मग आम्ही तेलकट तिखट नको. हा घे. हा बघ वाटच बघत होता. तर मंडळी आम्ही आज जेवतो, सात्विक जेवण खातो, कारण बड्डे हा त्याच्यापेक्षा लक्ष्मीपूजन हा, त्यामुळे सात्विक जेवण आम्ही जेवतो. तुम्ही पण येवा जेव. आणि आता डायरेक्ट आम्ही भेटू संध्याकाळी. चला येवा जेव मंडळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. आणि एकदा बोला ना, खड्डे है. हॅपी बर्थडे. तर मंडळी दुपारी जेवण बिवून मस्तपैकी आराम केलं आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे. आणि आज पण तुमका काम हा, कोण एक नंबर हा तो सांगूचा. माझ्या मते कालच्या व्हिडिओत एक नंबर कोण होता? जिया का जास्त होते. त्याच्यानं भावी 2 नंबर होता, 3 नंबर दीपाली होता आणि 4 नंबर मी होते. कारण मी 3 नंबर होते. हा 3 नंबर मी होते आणि दीपाली 4 नंबर. आणि आज माका वाटतं विनर, कारण सगळ्यांचाच भारी आहे आज. कोण विनर होता बघूया. आणि टाकून लपतात भावीची मैत्रीण लपता. तर मंडळी कोण आहात ते सांगा. आणि आता आम्ही लक्ष्मीची पूजा करतो. दीपालीने पूजा केल्या ना आम्ही पाया पडतो. त्याच्यानंतर दीपालीच्या बर्थडेचा केक कापतो. तर कंटिन्यू बघत राहा. चला पाया पडू. लेट्स गो. पाया पडू पण लेट्स गो. पाया पडून घेऊया. पहिले आम्ही हा पाया पडा. पाया पडूचा नाही का काजू कतरी हवी होय ना. हा म्हणतो आणखी नीट पाया पडा. लक्ष्मी माते, लक्ष्मी नांदू दे बा आमच्या घरात. आमचे 1 ट्रिलियनचा प्ले बटन भेटू रे प्लीज. प्ले बटन पण मिळतो ना. आणि लक्ष्मी नांदू दे आमच्या घरात बाबा. लक्ष्मी माते की जय. भवानी माते की जय. हे प्रसाद दीपाली कोण देणार? आमची लक्ष्मी, घरची लक्ष्मी आम्हाला प्रसाद देणार. अरे आम्ही देणार. आज भावी आणा वाटू का? आम्ही वाटेल. हा, वाटा, वाटा. भावी वाट चल. वाटा ले लो. अच्छे से खाओ. माझ्या वाट्याची कोण खाणार? मी. अर्धे देणार माझ्या पोरींना. तुम्ही गोड खावा. आता काय आमचा वय झाला. देवाचा आता. देवाक माहित आहे. देवा सुखी ठेव. थँक्यू भावी. हे औषध कोण भरवणार? भरवला बर्थडे वुमन का भरवा कोणीतरी. अरे मा. हा हा चला केक चला, कापू. चला, तेव्हा केक कापूचा बाबा. तर मंडळी आमची पूजा झाली छोटी खाणी. आणि आता आमच्या घरच्या लक्ष्मीची पूजा करूची हा. सॉरी बर्थडे करूचा. तो आता जाऊया. चला केक बी आणलो आम्ही. लेट्स गो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बिल्डिंग मधले आमच्या फ्लोअरचे सर्व इकडे येणार फोटो काढू का. आणि दीपालीचा बर्थडे पण हा. तर आम्ही सर्व दाखवतो आमच्या बिल्डिंग मध्ये सर्व सावतीने परबीने सर्व हत ते तुमचा दाखवतो. तर आता दीपालीच्या बर्थडेचा हा केक आणलेलो आणि एक्साइटमेंट हेंका दोघांका जास्त कारण केक बटरफ्लायचो आणलेलो हो बघा. तर केक जबरदस्त आणलेलो. ब्लू वाली माझ्या ड्रेसला आणि पर्पल वाली मम्मीला. यांचं बघ काय ना हेंका बटरफ्लाय हवे ड्रेस का लावू का लागणार आहेत काय ते चिकटवचं लाग गमान चिकटवचं लागा. सरप्राईज देणार. अरे बाबा हे फटाके लय वाजवतात बाबा. मम्मीच्या बर्थडेला. तर आता आम्ही दीपालीच्या बर्थडेचा केक कापून घेतो. हॅपी बर्थडे डिअर मम्मी. हॅपी बर्थडे टू यू. शाबाश बच्चा लोग ताले बजाओ.
हॅपी बर्थडे आहे या कसो आहे टेस्ट सांग हो अरे बापरे माका भरवा तोंडा बिंडा फासल्यात माझ्या माझ्या मिशेक लागला वाटता एक नंबर टेस्ट हा केक दिसू का सुंदर ना या दीपाली टेस्ट पण एक नंबर हा जबरदस्त एक केक खालास आता गिफ्ट घेऊन येवा काय डोंबार आणतात तो बघूया काय आणलास बापरे हे काय आणलास बापरे फ्रॉम भावी टू मदर वापरा भावी टू आईला यायचा ना काय दिल्यान बाबा कानातले वगैरे दिल्या ना हे काय दिले तुका दिल्या की काय कन्या भोजना गेलेले आणि ह्या भावीन काय दिल्या बघूया काय पॅक केलं भावीन काय आणल्या हे ना आमच्या दोघांचं आहे हे हे दोघांचं भावीचं पण आहे माझं पण आहे हे बघ थांबा बघूया बाबा काय आणलं काळा काळा काय दिसता बाबा काळा काय दिला ना डार्क चॉकलेट हा मम्मीचा फेवरेट डार्क चॉकलेट आणल्या ना बाबा खैसून आणल्यार म्हणजे खैसून आणणारा आता सकाळी मिठाई आणून गेलो होतो बघ हा तेव्हा घेतल्या ना माझ्याकडनं आई काय म्हणता मम्मी एक डार्क चॉकलेट देऊया मग पैसे माझेच असते हा एवढासा तुमचा गिफ्ट आणा अरे माझा तर देऊचाच आहे गिफ्ट तर गाईज आता ढॅन आता माझा गिफ्ट मी आता दीपालीक देणार आहे जो केक पण माझोच हा मीच चॉईस केलेलो हा आणि मीच पैसे दिलेले आहे त्याचे आणि आता ढॅन गिफ्ट घेऊन येत आहे भावी तू शूटिंग कर तू आता धुरा सांभाळ मम्मीतला माहिती काय आहे पप्पा हाने यातला माहिती काय यातला काय वाटतं पप्पा काय हानेल मला वाटतं ड्रेस हानेल मला वाटतं साडी किंवा ड्रेस दाखव पप्पा पप्पा साहेब ओय शपथ काय आहे हे टाइम खरंच सांगितलेलं नाही दीपाली का कोणाकच काय माहित नाही काय दीपाली, तुला आहे? काय हवा होता मोबाईल म्हणून सांगू नको काय डायमंड पप्पा अरे बाबा एवढी लायक परिस्थिती माझी बोलच नाही झालं बापरे कुठले नॉईस कंपनी टाटाचा आहे वाटतं हे ऑनलाईन ना आणलेला स्टोर मधून घेतलेला बाई पप्पा किती रुपयाचा आहे किती रुपयाचा म्हणजे बघ बापरे असा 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 बापरे मम्मी असा वाटतं आता पण काय माहित नाही हा आता हुशार हा बघ. मिळाला असतो. हे का माहित नाही का आता चला अनबॉक्सिंग करतोय मी इसून काढ इकडून काय आलं? नाही नाही ते काय ह्या बघ भाई अजून या का बापरे दीपाली घाल बघू हातात अई शपथ टिकमार्क दिला कसं काय दीपाली घाल बघू हातात स्वाईप बापरे आता कॅमेरामॅनची धुरा मी सांभाळतोय हे दीपाली आवडला काय सांग काय डायमंड रिंग हवी होती आणि आवडला म्हणता अरे 18-20 हजार रुपये लागा डायमंड रिंग का आणि ह्या काय 2000चा सरळ सांगून टाकते मी आपण काय ह्या नाही लाजत नाही 18,000 खय आणि 2000 खय काय आवडणारा दीपाली का 18 आवडला ना नक्की पण तू काळजी करू नको दीपाली एक दिवस नक्की मी तुका डायमंडचे रिंग आणून दे ना एवढा ना डायमंडचे रिंग हवी एक दिवस नक्की आणून दे फक्त युट्यूब व्यवस्थित चालू का हा 2 तू यूज करू शकतोस काय बाबा हरवशील ती पिन हा म्हणजे दुसरे कपडे वगैरे घालशील ना फ्रॉक वगैरे अरे फ्रॉक मध्ये 1 पीस वगैरे घालशील ना तेव्हा तो बेल्ट लाव आणि साडी वगैरे असे ड्रेस घालशील ना तेव्हा येतो पुन्हा पडला अरे काय पाडवत राहतस तू त्याच्या माका हातात भेटत हा त्याचे पण करूया काम एका थारो होत नाही
बेड लावायचो. गाईज आज पण नंबर सांगा कोणाचो. आज तुमका मी पूर्ण दाखवतोय आउटफिट. ही आमच्या भावग्याची, हे दीपालीचे आउटफिट आमच्या. आणि आमच्या जिया तू पुढे ये, तू त्याच्या दिसत नाही तुझा करीना कपूर सारखा. हा जियाचा. अरे एवढा पण पुढे येऊ नको, जा जरा मागे. हा बा हे आमच्या जियाचा आउटफिट हा. ते का किती मार्क? 10 पैकी किती मार्क. आणि हा भावी आमचा आणि हा जिया. अरे हे फुगे मेलाच तुम्ही. फुगे फुगवून ठेवलं तुम्ही, दाखवलं असंच नाही. हे बघा फुगे, हे घे. वाढदिवसासाठी आम्ही एवढं मेहनत करून फुगे फुगवलंय आणि ते फुगे थयच ठेवला. सर्व मुसाळ केरा तुमचा. तर ही सर्व मंडळी आमच्या बिल्डिंग मधली आहे. सर्व आता खास म्हणजे फोटोशूट असतं आमचा दर दिवाळी का दरवर्षी. आणि आज तर काय बर्थडे पण हा दीपालीचो, म्हणून सर्व आता जमा झालेले आहेत. तर आता फोटोशूट करतो आम्ही. या सावंत साहेब. आणि ही सावतीन आमची रोजच्या व्हिडिओतली. हा थांबा फोटो काढतो थांबा. आणि एक सेल्फी पण घेऊया आपण. एक सेल्फी पण घेऊया सर्वांनी. झाला ना? ओके ना? हे अजून कोणाला पाहिजे का केक? नक्की ना? फोटोशूट झालं आमच्या बिल्डिंगच्या सर्वांचं. हे थँक्यू. बाय बाय. ओके बाय बाय बाय. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. तर म्हणजे आमच्या बिल्डिंग मधले सर्व जर आता इले होते फोटो, सर्व नाही इले होते थोडेच ना, म्हणजे आमच्या फ्लोअरचे आणि 3rd फ्लोअरचे वगैरे होते. सर्व इले होते. फोटोशूट केल्याने दीपालीचं बर्थडे झालं, त्यांना केक वगैरे दिलं. खरंच मजा येईल. सर्व असल्यामुळे कार्यक्रमात कशी शोभा येतात तसं झाला. आणि आजचा दिवस खरंच भारीच गेलो. आता उद्या काय हा? उद्या माझा दिवस हा. उद्या स्पेशल काय गिफ्ट मिळणार माका उद्या. तुका मिळणार का माका मिळणार? म्हणजे मी देणार तुका गिफ्ट? अरे काय यार, हे रॉंग आहे यार. डबल गिफ्ट. परवा मिळणार. मग तुझी मजाच मजा आहे. 5 उंगली घीम आहे ना, 3 उंगली घीम आहे तरी. तर मंडळी उद्या पाडवा, उद्या स्पेशल दिवस माझ्यासाठी हा. आणि गिफ्ट मिळणारा दीपाली का. तर हे आता व्हिडिओचं एंड करतो. आजचा व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. आणि उद्याचे पण व्हिडिओ बघा आठवणीन. हा भावीचाच आहे 1 नंबर. 2 नंबर जिया नाही, जिया 1 नंबर आहे आमची. 2 नंबर भावी. 3 नंबर बर्थडे वुमन. आणि 4 नंबर ऑब्विसली मी. तर हा व्हिडिओचं एंड करतो. तुमचे पण रेटिंग सांगा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. आणि हॅपी दिवाळी. बाय. खड्डे है आज खत्म हो गया है. ओके बाय. लव यू ऑल. हा या झोपे गेल्याला दिसता.